नमस्कार, यम्मी कुटुंबीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तुम्ही कधी मातीच्या भांड्यांमध्ये बनवलेलं जेवण खाल्लं आहे का? खाल्लं असेल तर तुम्हाला माहित असेल की त्याचं अप्रतिम असते आणि त्याशिवाय ते पौष्टिक असते। तर आज आपला विषय आहे मातीची भांडी। आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मातीची भांडी कशी वापरायची, त्यांची काळजी कशी घ्यायची, नवीन भांडी घेताना काय काळजी घ्यायची आणि भांडी घेतल्यानंतर त्यांची स्वच्छता कशी करायची, भांडी वापरल्यानंतर त्यांची स्वच्छता कशी करायची आणि स्वयंपाक मातीच्या भांड्यामध्ये करताना काय महत्त्वाची काळजी घ्यायची असते ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार। तर चला पाहूयात। आणि चालू करण्यापूर्वी आणखी एक गोष्ट, तुम्ही जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, कारण अजून छान छान व्हिडिओज आपण घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी। सो प्लीज सबस्क्राईब करा। मातीची भांडी कशी वापरायची आणि त्यांची काळजी कशी घ्यायची याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओमध्ये। तर सर्वात प्रथम आपण पाहूयात की मातीच्या भांड्यात जेवण बनवण्याचे काय फायदे आहेत। पहिला म्हणजे मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवल्याने अन्नातील पोषक तत्वे जशीच्या तशी आपल्या शरीराला मिळतात। जसे की पोषक तत्व मिळण्याचे प्रमाण खालीलप्रमाणे, मातीच्या भांड्यात तुम्ही जर जेवण बनवले आणि ते ग्रहण केले तर तुम्हाला 100% पोषक तत्व मिळतात। लोखंडाच्या भांड्यात केले तर 95%, स्टीलच्या भांड्यामध्ये केले तर 50 ते 60% आणि सर्वात कमी ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये 15 ते 20%। म्हणून जास्तीत जास्त मातीच्या भांड्यांचा वापर करावा। आता अजून एक फायदा असा आहे की मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवल्याने गॅसची बचत होते। तर ते कशी? कारण मातीची भांडी लवकर गरम होतात आणि ती बराच वेळ गरम राहतात। तुम्ही काही शिजवताना तो पदार्थ 70 ते 75% शिजला की गॅस बंद करायचा, बाकी पदार्थ आतील उष्णतेने पूर्णपणे शिजतो। बाजारामध्ये काळ्या मातीची आणि लाल मातीची अशा 2 प्रकारचे भांडे दिसतात। तर हे दोन्ही भांडे जेवणासाठी किंवा स्वयंपाकासाठी वापरू शकतो। यामध्ये भाजलेली भांडी आणि कच्ची भांडी हे 2 प्रकार बघायला मिळतात। तर कच्ची भांडी ही स्वयंपाकासाठी वापरता येत नाहीत आणि जी भांडे गुळगुळीत असतात, भाजलेली असतात, तेच भांडे आपण जेवणासाठी वापरू शकतो। तर असे भांडे घेताना ते वाजवून घ्यायचे। फुटलेले भांडे असेल तर त्याचा आवाज फाटल्यासारखा येतो। फुटलेले भांडे घेऊ नये। मातीचे नवीन भांडे घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी ते 25 ते 30 तास स्वच्छ पाण्यात बुडवून ठेवायचे आहे। भांड पाण्यामध्ये पूर्ण बुडवून ठेवायचे आहे। याच्यामुळे भांड्यांची टिकण्याची क्षमता वाढते, त्याला लवकर तडा जात नाही आणि भांडे बरेच दिवस टिकते। पंचवीस ते 30 तास पाण्यात बुडवलेली भांडी नंतर 2 दिवस कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायची। कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायची। मातीच्या भांड्यांसाठी लाकडी किंवा सिलिकॉन चमचे, स्पॅच्युला, उलटणे पोळी वापरावेत। इतर धातूच्या चमच्यांमुळे भांड्यातील माती खरवडली जाऊन ती अन्नात येऊ शकते। तसेच मातीची भांडी गॅसवरून उतरण्यासाठी
पकडचा वापर करू नये, ती आपण हाताने सुद्धा उतरवू शकतो किंवा तुम्ही कापडाचा वापर करू शकता। आजकाल बाजारामध्ये हँडल असलेले सुद्धा मातीची भांडी मिळतात। मातीची भांडी रिकामी गॅसवर कधीच ठेवू नये, त्यात आधीच तेल किंवा पाणी टाकलेलं असावं, नाहीतर भांडे गरम होऊन फुटू शकते, त्याला तडा जाऊ शकतो। गरम भांडी ही जमिनीवर डायरेक्टली ठेवू नये, त्यासाठी स्टँड मिळते किंवा स्टँड नसेल तर तुम्ही डिश किंवा एखाद्या प्लेटचा वापर करू शकता। मातीची भांडी वापरल्यानंतर स्वच्छ कशी करायची? मातीची भांडी ही तारेच्या स्क्रबरने साफ करू नये किंवा कोणत्याही स्क्रबरने साफ करू नये, यासाठी नारळाची केसरं म्हणजे नारळाच्या शेंड्या वापराव्यात। त्या पाण्यात बुडवल्यास त्या मऊ होतात, याने मातीच्या भांड्यांना काहीच धोका नसतो। जर तुम्ही तारेचा किंवा इतर स्क्रबर वापरला तर त्याने आतील माती निघून जाईल आणि भांड खराब होऊन जाईल। शिवाय मातीची भांडी साफ करण्यासाठी साबण, पावडर, जेल हे वापरू नये, कारण ते मातीच्या भांड्याला जे छिद्र असतात त्याच्यामध्ये जाऊन बसेल आणि मग शिजवलेल्या अन्नाला त्याचा वास येईल। मातीची भांडी वापरल्यानंतर ते थोडेसे काळे होऊ लागते, कारण ते मातीचेच कण जळून काळे झालेले असतात, तेव्हा ते काढण्याचा उगाच प्रयत्न करू नये। वापरलेल्या मातीच्या भांड्यांचा तेलकटपणा काढण्यासाठी गरम पाणी आणि लिंबू हे वापरू शकतो, त्याने त्याचा तेलकटपणा निघून जाईल, पण साबण, पावडर अजिबात वापरू नये। मातीची भांडी स्वच्छ धुतल्यानंतर कोरडे करण्यासाठी कापडाने पुसून घ्यावेत आणि उन्हात सुकू द्यावेत, कारण त्याच्या आतील माती सुद्धा सुकणे जरुरी आहे, नाहीतर आतल्या ओलेपणाने त्याला बुरशी धरू शकते। दही लावण्यासाठी मातीचं भांड उत्तम निवड आहे। हे आहे मी लावलेले दही, तर पाहूयात हे मी कसं केलं आहे। तुम्हाला ही मातीच्या भांड्यांविषयीची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा। मी प्रयत्न केला आहे पुरेपूर तुमच्या सर्व शंका कुशंकांना उत्तर देण्याचा। त्यानंतर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून नवीन खूप छान आपण व्हिडिओज घेऊन येणार आहोत। त्यासोबतच मातीच्या भांड्यांमध्ये त्यातल्या काही रेसिपीज मी लवकरच घेऊन येणार आहे। सो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा। बाय बाय।